नमस्कार. कोकण साद लाईव्हच्या या विशेष चर्चेमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. गेली काही वर्ष राजकारणातल्या ज्या काही उलथापालथी होत आहेत त्याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे. विशेष करून महाराष्ट्रामध्ये गेल्या वर्षभरापासून ज्या काही महाराष्ट्रातल्या राजकारणामध्ये घडामोडी झालेल्या आहेत, ज्यांना भूकंप म्हटले जातात, काही वेगळी विशेषणं दिली जातात, अशा पद्धतीने जे काही प्रकरणं घडली जात आहेत त्याकडे जर बघितलं तर राजकारणाच्या पातळीवरती राजकीय नेते त्यांचं राजकारण खेळत आहेत, परंतु एकूणच सर्वसामान्य मतदार, कार्यकर्ते यांची मानसिकता काय आहे हेच आज आपण जाणून घेणार आहोत आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील काही प्रतिथयश पक्षाच्या काही पुढाऱ्यांकडून. यासाठी आपल्यासाठी चर्चेबरोबर आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत ॲडव्होकेट संजू शिरोडकर. हे भाजपचे माजी शहर अध्यक्ष आहेत. आपल्याबरोबर आहे चंद्रकांत कासार, शिवसेनेचे उबाठा गटाचे उपजिल्हा प्रमुख आहेत आणि माजी पंचायत समिती उपसभापती आहेत. आणि आपल्याबरोबर आहेत पुंडलिक दळवी, राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष आहेत पुंडलिक दळवी साहेब. आपण यांच्याचकडून जाणून घेणार आहोत नक्की हे ईडी की घडी, खरंच याच्यासाठी हे सगळे पक्षप्रवेश सुरू आहेत का, आणि या पक्षप्रवेशांवरती सिंधुदुर्गातल्या कार्यकर्त्यांची मनस्थिती काय आहे. संजूजी, मी तुमच्याकडे येईन. सगळ्यात पहिल्यांदा तुम्हा तिघांचेही मी स्वागत करते आमच्या स्टुडिओमध्ये. फार विचित्र राजकीय परिस्थिती महाराष्ट्रामध्ये घडतेय. एकूणच सगळ्याच्या केंद्रस्थानी भाजप आहे. आत्ता बघितलं तर राष्ट्रवादी आहे. गेल्या वर्षी शिवसेना होती, फक्त पक्ष बदललेला आहे. काय सांगाल, नक्की काय, आणि एकूणच कार्यकर्त्यांची मनस्थिती काय आहे? गेले काही वर्ष आपण जसं म्हटलं त्याप्रमाणे राजकीय परिस्थितीचा जर अभ्यास केला तर प्रत्येक गोष्टीला एक वेगवेगळी परिस्थिती, माझ्या मते जर मी सांगायचं झालं तर वेगवेगळी परिस्थिती त्याला कारणीभूत आहे. जे नेते गेले, जसं तुम्ही आपण म्हणताय काही कारवाईच्या भीतीने गेले, तर माझं ते म्हणणं आहे तर पूर्णपणे नाही असं आहे. कारण एकंदरीत ते नेते गेलेले आहेत, त्यांच्याबरोबर काही ना काही वेगळे सुद्धा इन्सिडेंट घडलेले आहेत. म्हणजे एकंदरीत मी राजकारणाचा म्हणजे पॉलिटिकल सायन्स अभ्यासक म्हणून जर बघितलं तर एकच कुठल्या गोष्टीने कुठला पक्ष सोडणे किंवा पक्षविरोधी कारवाई करणे असा कुठलाही कार्यकर्ते एका रात्रीत किंवा एका दिवसात डिसिजन घेत नसतो. त्यासाठी एक वेगवेगळी परिस्थिती सातत्याने ज्यावेळी उद्भवते त्यानंतर त्यांना इतर काही आपल्याबरोबरचे साथीदार येतात, काही परिस्थिती त्यावेळी एक अशी निर्माण केली जाते आणि त्यातून होणारा हा एक स्फोट असतो. राजकारण हे कसं आहे, राजकारण हे मानसशास्त्र आणि स्पोर्ट्स याचा एक मिलाप आहे असं मला वाटतं. कारण कसं आहे, मानसशास्त्रीय खेळ हे राजकारणाच्या ह्याच्यात प्रत्येक राजकारणाला डेली अपडेट राहावं लागतं. जो डेली अपडेट राहतो तोच राजकारण चांगल्या पद्धतीने करू शकतो. कारण कसं आहे, पूर्वी आपण जर बघितलं तर पूर्वी खेळाच्या दृष्टीने बघितलं तर तो टेस्ट मॅचचा काळ होता, त्यानंतर वन डे आला, त्यानंतर आता 2020 आलं. राजकारणात प्रत्येकजण काम करणारा कार्यकर्ता असतो, तो विशिष्ट एक महत्वाकांक्षा घेऊन किंवा विशिष्ट मी हे करणार आहे, मी इथपर्यंत हे काम करणार आहे. तुम्ही म्हणता तसं एक आयडिओलॉजी घेऊन गेलेला असतो, एका आयडिओलॉजीकडे बघितलेलं असतं त्या व्यक्तीने की नाही हे आयडिओलॉजी मी घेऊन आहे, ह्या आयडिओलॉजी मी काम करणार. एका त्या नेत्याचा पगडा असतो, एखादी अशी घटना असते ती त्यावेळीच्या परिस्थितीनुसार कधी कधी काय होतं, अचानक काही लोकांचा राजकीय प्रवेश होतो. आणि कधी कधी कसं होतं, आपल्या म्हणजे परंपरागत येतं, म्हणजे घराण्याकडून राजकारण येतं. काही जण येतात ते सर्वसामान्य परिस्थितीत स्वतःचं वलय निर्माण करून येतं, आणि काही जण येतात त्यांना अचानक एक त्यांची ती परिस्थिती बघून त्यांना संधी दिली जाते. राजकारणाचे 3 प्रकारचे घटक असतात. काही वेळा कसं होतं, या परिस्थितीला आजच्या घडीला काही गोष्टी ज्या जुळून आणाव्या लागतात. राजकारणाने युद्धात जसं युद्ध आहे त्याच पद्धतीने आता राजकीय परिस्थिती संपूर्ण जगात ही परिस्थिती चालू आहे. आपल्याकडचं फक्त आपण भारताचा विचार करतो. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या विषयात सुद्धा किंवा बाकीच्या दिशेने बघितलं तरी त्यावेळी या सगळ्या घटना घडत आलेल्या आहेत. सावंतवाडीचा विचार तुम्ही म्हटला ना, स्थानिक जर म्हणत असाल तर सावंतवाडीत सुद्धा काही वर्षापूर्वी ह्या घटना झालेल्या आहेत, आपणालाही माहिती आहे. त्यामुळे अगदी छोट्या छोट्या गोष्टींपासून या सगळ्या गोष्टी घडतायत आणि एक स्पेसिफिक कारणामुळे
ह्या घटना घडतायत असं नाही आहे. कसं असतं, शेवटी मानसिकदृष्ट्या आपण विचार केला ना, आपण एखादी घटना ह्या गोष्टीसाठी आपण लायक आहोत, ही गोष्ट आपल्याला दिली पाहिजे. सहकारी बरोबरचे नेते मंडळी किंवा एकंदरीत त्या भागातली जनता, ज्यावेळी एखादा नेता एखाद्या नेत्याबरोबर काम करून त्या स्टेजपर्यंत येतो, त्या पार्टीचं काम करतो आणि त्यावेळी तो लाख लाख सव्वा सव्वा दीड दीड लाखाच्या मतांनी मताधिक्याने ज्यावेळी निवडून येत असतात, त्यावेळी त्या लोकांनी त्या नेत्यांवर विश्वास टाकलेला असतो. म्हणजे त्यांची त्या नेत्याची सुद्धा काहीतरी त्या ठिकाणी लोकांशी जुळलेली घट्ट नाळ आहे. आपण जर बघितलं तर हे जे सगळं नेतृत्व आहे किंवा ह्या ज्या गोष्टी आहेत, हे ह्या पद्धतीने घडत आल्यानंतर त्यांनी ते डिसिजन काही गोष्टी घेतलेले आहेत आणि सत्तेच्या सारीपाटात काही वेळा असे निर्णय हे त्यावेळी यापूर्वी सुद्धा घेतले गेलेले आहेत आणि आता ते बरोबर आहे. सत्तेच्या सारीपाटात निर्णय असे घेतले गेलेले आहेत. आपण फार एक चांगला उल्लेख केलात की मानसशास्त्र आणि स्पोर्ट, म्हणजे आता तर सगळं मानसशास्त्र बाजूला राहिलंय, स्पोर्ट होत आहेत असं म्हटलं तर वावगं ठरू नये. आणि आयडियोलॉजी हा जो काही विषय आहे तो तर फार लांब कुठेतरी आपल्याला दिसतोय. आयडियोलॉजी हा विषय किंवा विचारसरणी हा जो काही विषय आहे हा कुठेतरी लांब जातोय. दळवी साहेब, मी तुमच्याकडे येईन. राष्ट्रवादीचं जसं संजू शिरोडकर यांनी सांगितलं की आयडियोलॉजी, स्पोर्ट, मानसशास्त्रीय हे किंवा जर आपण 1.25 लाखाच्या मताधिक्याने येतो तर जनता आपल्या पाठीशी आहे, मग आणखीन मताधिक्य मिळवण्यासाठी आपण काहीतरी करायला पाहिजे, या विचाराने प्रेरित होऊन जर दुसऱ्या पक्षामध्ये काही लोक जात असतील. अजितदादांचं जर म्हणाल तर वर्षभरापूर्वी 2 वर्षापूर्वी हा प्रकार झालेला आहे, पुन्हा ते आलेले आहेत. आणि राष्ट्रवादीचं आयडियोलॉजी म्हटली तर फक्त आणि फक्त शरद पवारांशीच केंद्रित आहे. त्याचंही आपण महिनाभरापूर्वी त्याचं उदाहरण बघितलेलं आहे. ज्यावेळेस त्यांनी सांगितलं की मी आता निवृत्ती घेतोय, त्यावेळेस ज्या पद्धतीने तिकडे सगळं जे काही वातावरण सुरू होतं त्याच्यावरून तर ते अगदी अधोरेखित झालेलं आहे. मग एकूणच हा जो काही 2 दिवसापासून प्रकार झालेला आहे, राष्ट्रवादी, शरद पवारांची, अजितदादांची, काय तुम्ही बायफर्केशन कसं करणार आणि कसं पुढे जाणार आहात? मी सर्वप्रथम आधी सांगू इच्छितो की जसं तुम्ही सांगितलात की संपूर्ण जे देशाचं म्हणा किंवा जगाचं जरी म्हटलात तर सत्ता केंद्र म्हटलात तर सगळ्या गोष्टी येऊन थांबतात त्या फक्त आदरणीय पवार साहेबांकडे. आजही जगात, देशातच नव्हे तर जगात जरी म्हटलात तर म्हणजे जे आदराने, म्हणजे ज्यांचे विचार ऐकावेत, ज्यांचे मतं घ्यावे असं म्हटलं तर सध्या तरी आपल्यात एकमेव नेते म्हणजे आदरणीय पवार साहेब आहेत. आणि त्यांच्या विचारसरणीला धरूनच आम्ही सर्व जे काय आहोत ते आता सुद्धा आम्ही पत्रकार परिषदेत तेच सांगून आलेलो आहोत की आम्ही पवार साहेबांच्या विचारधारेशीच सर्वजण, म्हणजे आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जवळजवळ सर्वच पदाधिकारी आणि कार्यकर्ते आदरणीय पवार साहेबांसोबतच आहोत. तर आता शिरोडकरांच्या मताशी मी सहमत आहे बऱ्यापैकी, कारण त्यांना हे स्पोर्ट, आयडियोलॉजी म्हणजे महत्त्वाकांक्षा आहे. त्यांना मला वाटतं त्यांनी भरपूर त्याचा अभ्यास केलेला आहे आणि त्याच्यामुळे ते बोलत आहेत. कारण मला वाटतं काहीतरी स्पोर्ट करण्याचं जे काय किंवा एक धक्कातंत्र जे काय अवलंबतात ते त्यांचा मला वाटतं सध्या भाजपचे जे काही पदाधिकारी त्यांना त्यांचा पुरेपूर अनुभव आलेला आहे. आणि त्याच्यामुळेच संजू परबने आता संजू शिरोडकरने आता सांगितलं, माझे मित्र चांगले आहेत ते, की माणसाला महत्त्वाकांक्षा असावी पण राक्षसी महत्त्वाकांक्षा असू नये. कारण ज्या मतदारसंघातून काहीतरी जे लोक आपल्याला मतदान करतात, म्हणजे जो भारतीय घटनेने किंवा संविधानाने जो आपल्याला मतदानाचा अधिकार मिळालेला आहे की आपली इच्छा असली तरी आपण 5 वर्ष त्या मताचं परिवर्तन करू शकत नाहीत किंवा एखादा जर नेता आपल्याला वाटला हा तर अयोग्य आपण बदलू शकत नाही. 5 वर्षांनी एकदा आपल्याला तो मतदानाचा अधिकार मिळतो. मग त्या कुठेतरी मतदानाच्या अधिकाराद्वारे लोकांना वाटतं की आपल्याला जर का आश्वासक एखादा चेहरा आपला असेल तो बाबा विधानसभेत पाठवावा, लोकसभेत पाठवावा, स्थानिक स्वराज्य संस्था असतील, ग्रामपंचायत असतील त्याच्यात पाठवा, जेणेकरून ज्या काही आपल्या भागातील अडचणी असतील, जी काही विकास कामं असतील, ज्या काही समस्या असतील त्या नेत्याने किंवा त्या बाबा प्रतिनिधी असतील त्याने सोडवायत अशी छोटीशी सर्वसाधारण मतदारांची अपेक्षा असते. आणि त्या नेत्याने किंवा पदाधिकाऱ्याने त्या पूर्ण करणे अपेक्षित असते. या उद्देशाने लोक मतदानाचा अधिकार बजावतात. परंतु सध्याची जी परिस्थिती बघतोय तर आता मी एक सर्वसाधारण साधा पवारसाहेबांचा कार्यकर्ता आहे. माझं एक दुकान असल्यामुळे मला प्रत्यक्ष ग्राउंड लेवलच्या लोकांशी माझा जास्त संवाद असतो. तर एक लोक मला आता ह्या 2 दिवसात ज्या काय आता 1 वर्ष होत नाही तोपर्यंत शिरोडकरांच्या भाषेत आता धक्कातंत्र, स्पोर्ट, म्हणजे हे स्पोर्ट वर्षात 2 वेळा स्पोर्ट फक्त भाजपच करू शकतं. बाकी कुठचाही पक्ष खेळ म्हटलं, नाही स्पोर्ट म्हटला, स्पोर्ट्स म्हणजे काय, खेळ आणि
नाही, त्याला Sports- sportsman sports नाही, spirit sports असं नाही. म्हणायचंय काय मला. म्हणतोय तुम्हाला? म्हणजे हे राजकारण कसं sportsman असतं? spirit हे डावपेच हे कुठल्या खेळले ह्याचं? जातात. ते नाही, असावं. नाही, डावपेच खेळायला पाहिजेत, पण खेळाप्रमाणे. कुठेतरी आणि हे नाही आता डाव सांगतात तसे डावपेच खेळण्यासाठी आम्ही दुमत नाही राजकारणात हे डावपेच खेळलेच जातात. डावपेचांचा आखाडा म्हटलं तर राजकारण आहे, कारण डावपेचाशिवाय राजकारण होऊच शकत नाही. बरोबर. जसे आपण खेळात छोटी प्रतिस्पर्ध्याला हरवण्यासाठी जसे आपण खेळात डावपेच आखतो, तसेच राजकारणात सुद्धा डावपेच आखले जातात नाही, ते आखलेही पाहिजेत, त्याशी आम्ही दुमत नाही आहेत. पण असा एखाद्या म्हणजे लोकांच्या भावनांचा अनादर करून किंवा लोकांना गृहीत धरून आपण जे काय करतो तेच खरं आणि आपण करेन तीच पूर्व दिशा, ह्या ज्या काय पद्धतीत हे आता सध्याचं आपण बघतोय वातावरण, ते सर्वसाधारण लोकांमध्ये प्रश्न असा पडलेला आहे की आपण आता मतदान का करावं. बरोबर. सर्वसामान्यांना पडलेला प्रश्न हाच आहे की आपल्या मताचा योग्य वापर होत नाही, आपण दिलेले मत योग्यतेकडे नाही, त्याच्यापेक्षा आपण मतदान न केलेलं बरं, घरी बसलेलं बरं. जेव्हा मतदानाचा आकडा घटत होता त्याला कारण हेच आहे. आणि आता भविष्यात आपण सुद्धा बघू की आता प्रत्येकाला तेच वाटलंय की आपण मतदान करून ते आपलं मत जातंय कुठे. ज्या पक्षाला आपण विरोधी पक्ष म्हणून बसवू शकतो तो पक्ष विरोधी राहील की सत्तेत राहील हेच मतदार सांगू शकत नाही. बरोबर. दळवी साहेब, तुम्ही म्हणताय म्हणजे आता संजू शिरोडकरांनी सांगितले की मला स्पोर्ट म्हणायचा नव्हता, तर स्पोर्ट्स म्हणायचं होतं. स्पोर्ट्समन स्पिरिट कुठे आणि कसं वापरावं हे आता म्हणजे कसं करायचं, त्याचं जजमेंट किंवा त्याला जस्टिफाय कसं करायचं हा सुद्धा प्रश्न निर्माण झालेला आहे. मगासपासून मी बघते कासासाहेब इथे बसलेले आहेत, फार बेसिक ह्याच्यापासून शिवसेनेमध्ये आहेत, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचं प्रतिनिधित्व करतात. ते राक्षसी महत्वाकांक्षा असा एक शब्दप्रयोग दळवी साहेबांनी केला. अशीच काहीतरी महत्वाकांक्षा बाळगून एक गट वर्षभरापूर्वी शिवसेनेतून बाहेर गेलेला होता आणि त्याच्यानंतरच्या ज्या काही घडामोडी झाल्या त्या गेली वर्षभर बघतोय. तसंच काहीसं महत्वाकांक्षा घेऊन अजून एक गट राष्ट्रवादीतून बाहेर गेलेला आहे. या सगळ्याच एकूण ह्याच्याकडे तुम्ही कुठल्या नजरेने बघताय? नमस्कार मॅडम. कसं आहे की आत्ता संजू बोलून गेले, तसंच आमचे पुंडलिक दळवी गेले. गेल्या 1 वर्ष आपण 2019 पासून जाऊया. महत्वाकांक्षा ही राजकारणात असायलाच पाहिजे या मताशी आम्ही सहमतच आहोत. ह्यानं संजूना आपण शिरोडकरांना एक विचारतोय की पहिल्यापासून ते राजकारण म्हणतायत की अटल बिहारी वाजपेयी वगैरे असंच असेल ना. मग तेव्हाचं राजकारण आणि आजचं राजकारण हे जर त्याने संपूर्ण पिक्चर आपल्या समोर आणला, कॅटलॉग त्या समोर आणला, तर त्यांना बरंच काय सांगून जाईल. आजचं जे भाजपचं राजकारण आहे ते लोकशाहीत मोडीत काढण्याचा विषय चाललेला आहे. एकंदरीत जर आपण या सगळ्या गोष्टीचा विचार केला तर ज्यावेळी शिवसेना फोडली त्यावेळी ह्या 2 नंबरच्या नेत्यांना शिवसेनेने काय कमी दिलं, त्यांच्या सुद्धा काही गोष्टी होत्या ना. मग ज्यावेळी एखादा माणूस पक्ष निर्माण करतो, एखादा घटक पक्ष निर्माण करतात, मग ते बाळासाहेबांनी आपली शिवसेना उभी केली, शरद पवार साहेबांनी आपली राष्ट्रवादी उभी केली. मग हे सगळं करत असताना त्यांच्या सुद्धा काहीतरी इच्छा, आकांक्षा आणि पुढचं भवितव्य अवलंबून होतं. आता समजा हा तुमचा स्टुडिओ आहे आणि तो ज्या मालकाने केला आहे त्याच्या काहीतरी गोष्टी आहेत ना. मग तुम्ही जर कामगार असाल आणि हा स्टुडिओ तुम्ही तुमच्याकडे घेण्याचा प्रयत्न केला तर हे माणुसकीला धरून आहे काय, सगळ्यात महत्वाचा प्रश्न. आता आपण स्पोर्ट वगैरे या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवूया. 2019 पर्यंत जी लोकशाही होती, लोकशाही मार्गाने, मी मुद्दाम तुम्हाला त्यावेळेचे काही उदाहरणं देतो. आमच्या शिवसेनेतनं गडचे नाही फुटले, आमदार घेऊन गेले. नारायण राणे फुटले, आमचे नेते होते, आमदार घेऊन गेले. त्यानंतर छगन भुजबळ, नारायण राणेंच्या अगोदर छगन भुजबळ फुटले, ते आमदार घेऊन गेले. आणि आत्ता राज ठाकरे फुटले, ते त्यांच्या घरातले त्यांचे पुतणे होते, त्यांनी आपला पक्ष काढला. आणि आत्ता शिंदे फुटले. हा फरक सांगतो तुम्हाला. शिंदे फुटले, शिंदेने घेऊन गेले, फुटलं पक्ष फुटलं, काय प्रॉब्लेम नाही. पण ते पक्षावर जे घाला घालतायत ती अगोदरची नीती होती काय, ती मग नीती का वाढली? पक्ष गेलं, चिन्ह काढून घेतायत, ही नीती का वाढली? तर ती मोदी सरकारच्या काळातच वाढली. ह्याच्यावर फार मोठमोठे राजकारणी सगळे होऊन गेले. ह्या देशाला फार मोठे महत्व आहे. बाकी ते पाश्चिमात्य देशांचं आणि भारत देशाचं, हिंदुस्थानचं
फार वेगळं नातं आहे, वेगळं हे आहे की हा देश लोकशाही मानणारा आहे. जगात एकमेव देश हा भारत देश आहे. आणि त्या भारत देशात मोदी सरकार, आमचे पंतप्रधान म्हणून मोदी आहेत. आम्ही असा एक विचार करत होतो, आम्ही सुद्धा विचार करत होतो की मोदी हे ओके, मोदींना म्हणजे त्यांचं दूरदृष्टी आहे, देश पुढे नेण्याचे संभव आहे सगळं. म्हणून जर हे ते करत असतील, मोदींना एक वेळ, आता मी तुम्हाला सांगतो की आम्ही जे बोलतो, आम्ही जे लाईव्ह आहोत, ती भाजीवाली आहे बघा, भाजीवाली मार्केटमध्ये भाजीवाली बसते, तिच्या हातात मोबाईल आहे. तुम्ही जे सगळं काय करताय ना, ते मुलाने आणि त्याच्या नवऱ्याने तिला सांगायचे आता काही मात्र गरज नाही. ह्या सगळ्या गोष्टी सगळी लोक बघतायत. मी तुम्हाला सांगतोय की ह्या माध्यमातनं हे जे भाजपवाले देश एका वेगळ्या वाटेकडे घेऊन जाण्याचा प्रयत्न करतात, बेबंदशाही माजवत आहेत, आणि तेच त्यांना अभिप्रेत आहे. हे जे सगळं करतायत, आम्ही सांगतो तुम्हाला, जर आमच्या शिवसेनेत हे ज्या गोष्टी झाल्या त्या समजा बाळासाहेब असताना झाल्या असताना, तर हे जे आहेत ना त्याच्यापैकी फार कमी दिसले असते. नक्कीच. म्हणजे उद्धव साहेब तेव्हा आहेत, संयमी नेतृत्व आहे, त्यांचे काही लोक टेर करतात, पण ते ह्या सगळ्या गोष्टी जाणतात, म्हणून आमच्यासारखे लोक अजूनही शांत आहेत. खरं म्हणजे आज देशातील प्रत्येक नागरिकाला हा विषय घेऊन एका व्यासपीठावर येण्याची फार गरज आहे. नक्कीच. अन्यथा हा देश बेबंदशाही माजून हा देश कुठच्या कुठे होईल. आपण पाकिस्तानात सुद्धा लाजवू अशा आपल्या देशात घटना घडायला वेळ लागणार नाही. संजूजी, पाकिस्तानाला सुद्धा लाजवू असे शब्द वापरतायत चुकीचं आहे ते. ह्याच्यामध्ये. मुळात कसं आहे तुम्हाला नाही, पण सांगतो. याच्यामध्ये एकच इंटरनॅशनल लेवलला आता त्यांनी बोललं त्यांच्याबद्दल मी सांगतो तुम्हाला, इन्फ्रास्ट्रक्चरच्या बाबतीत पाकिस्तानला लाजवून सोडून द्या. पाकिस्तानमध्ये अराजकता माजलेली आहे. पाकिस्तानात भारताकडे मदत मागतोय. बलुचिस्तानातले नागरिक तुम्हाला आज भारतामध्ये आम्हाला घ्या म्हणून सांगताय. परवा मोदीजी मुस्लिम कंट्रीजमध्ये गेले, त्या बोहरा समाजाचे किंवा इतर समाजाचे, सगळे समाजाचे मुस्लिम लोक, जे लोक म्हणतायत ना की आज नाही आहेत, ते सुद्धा येऊन भेटलेले. काही अराजकता किंवा काही माजत नाही आहे. मुळात काय आहे विषय की आपण स्टेट लेवलला ज्यावेळी विचार करतो, आता मी तुम्हाला एक सांगतो, ह्या घटना सोशल मीडियामुळे आज लोकांना समजतायत फास्ट. तुम्ही 77 मध्ये जर गेला त्यावेळी सुद्धा अशा घटना घडलेल्या आहेत ना. 40 आमदार घेऊन त्यावेळी आदरणीय साहेब गेलेले होते, वसंतदादांचं सरकार कोसळलं होतं. त्याच्यानंतर तुम्हाला भुजबळ साहेबांना घेऊन सुद्धा गेलेले होते. पक्षावर किंवा याच्यावर एखाद्या गोष्टींचा निष्ठा ठेवूनच कार्यकर्ते काम करत असतात. ज्यावेळी त्यांना कुठेतरी सन्मान मिळत नाही, आता कामाच्या बाबतीत आज तुम्ही रस्त्याच्या बाबतीत बघा किंवा इतर कामांच्या बाबतीत बघा, ज्या ज्या मतदारसंघांमध्ये हजारो कोटींचे रस्ते चालू आहेत. अगदी तुम्हाला मी आमच्या रोड मिनिस्टरांचं जर आदरणीय गडकरी साहेबांचं जर उदाहरण घेतलेलं आहे, त्यांचं आदरणीय सुप्रियाजींनी कौतुक केलेलं आहे, सोनिया गांधींनी कौतुक केलेलं आहे. पवार साहेब तर नेते आहेतच, आदरणीय आहेत, आम्ही मान्य करतो. बाळासाहेबांची सुद्धा शिकवण हीच होती. बाळासाहेबांनी सुद्धा त्यावेळी ज्यावेळी गरज होती त्यावेळी पक्षाच्या पलीकडे जाऊन प्रतिभा पाटीलांना सुद्धा सपोर्ट केलेला होता. मी काय सांगतो, मी आयडिओलॉजी शब्द असं वापरला. महाराष्ट्राला परंपरा आहे, महाराष्ट्रात काही पण ह्या घटना आत्ताच घडत आहेत असं नाही आहे, पूर्वी सुद्धा घडलेल्या आहेत. काही पद्धती वेगळ्या पद्धतीने घडत असतील पण आता त्या घडतात. आणि दुसरं जर अराजकतेचं जर म्हणत असाल तर आत्ता तुम्हाला सांगतो, तुम्ही तुमच्याच चॅनलला सुद्धा मागच्या वेळी काही लोकांच्या तुम्ही मुलाखती घेतलेल्या होत्या, दुसऱ्या चॅनलला पण झालेल्या आहेत. इतर देशांच्या तुलनेमध्ये आपण कितीतरी पट प्रोग्रेस केलेला ही सुद्धा वस्तुस्थिती नाकारू शकत नाही. आपल्याकडचा सिंधुदुर्ग जिल्ह्याचा 3 वर्षापूर्वी जर तुम्ही नियोजनचा आराखडा बघितला तर तो 100 कोटीच्या सुद्धा आत आलेला होता. त्याच्या आधी तो 150 कोटीपर्यंत गेलेला होता. त्याच्यानंतर आता वाढला. आज काय माझ्या मतदारसंघामध्ये कुठेतरी कामं होत आहेत, त्या कामाच्या प्रभावाने सुद्धा गेलेले लोक आहेत ना. ईडीची 4-5 लोकांच्या जर तुम्ही सोडला असा तर बाकीचे जे 40 लोक जात आहेत, 30 लोक जात आहेत, ते का जात आहेत? तर त्याला कामाचा एकंदर आवाका बघितल्यानंतरच जात आहेत ना. माझ्या मतदारसंघ जे मागच्या वेळी अजित पवार साहेबांनी एकदा सांगितलं होतं की काटावर आलेले जे काही आमदार आहेत त्यांच्या मतदारसंघात ते कामं घेऊन ज्यावेळी ते
इतर भाजपच्या सरकारच्या गव्हर्नमेंटमध्ये काय लोकांकडे गेले, नेत्यांकडे गेले, त्यावेळी त्यांची कामं झाली, त्यावेळी कुठेतरी त्यांना वाटत असणारच ना, त्यांना उद्या लोकांना ते उत्तर दिलं पाहिजेच ना. मी ज्यावेळी लोकप्रतिनिधी म्हणून काम करतो त्यावेळी मी सर्वजण आमचे मित्र आहेत, एखादं काम ज्यावेळी माझ्या पार्टीकडून होत नसेल दुसऱ्या पार्टीकडून होतं आणि त्यावेळेचा तो नेता आदर सन्मान देत असेल, त्यांचं काम जर झटकन करत असेल तर कुठेतरी त्या बाबतीत ते डिसिजन एखाद्या स्टेजला घेऊ शकतात. अशा पद्धतीने सुद्धा घटना झालेल्या हे आहेत ना. नेत्यांचं झालं संजूजी. मी म्हणजे हे जे झालं हे आपण काही लोक गेले, नेते गेले, मोठे पुढारी गेले असं आपण म्हणूया. आपण याच्यावरती जेव्हा आपण स्थानिक लेवलवरती म्हणजे आपण सावंतवाडीचाच विचार नको करूया, सिंधुदुर्गचा करूया किंवा एकूणच मतदारांचा करूया, कार्यकर्त्यांचा करूया, त्यावेळेस मग पक्षनिष्ठा, कट्टरता हे शब्द कुठेतरी फोल ठरतात का? कसं आहे तुम्हाला सांगतो, मध्यंतरीच्या काळात ग्रामपंचायतच्या निवडणूक झाल्या, त्याच्या आधी सुद्धा या घटना घडलेल्या होत्या ना. मग त्या ह्याच्यात जर लोकांचा जर तुम्ही विचार केला असाल तर त्यावेळी भारतीय जनता पार्टीला बहुमत मिळालेलं आहे ना. म्हणजे ग्रामीण पातळीवरच्या लोकांनी मतदान केलेलं आहे ना. बरोबर. मग त्यात कशा पद्धतीने केलं, अशा पद्धतीने केलं, हा विषय हा शेवटी राजकीय एक विषय असतो. निवडून आल्यानंतर लोकांनीच मतदान केलेलं आहे ना ते, म्हणजे लोकांनी हे स्वीकारलेलं आहे. विकासाच्या पाठीमागे लोकांनी मतदान केलेलं आहे असा त्याचा अर्थ होतो. दळवी साहेब, विकासाच्या पाठीमागे जाऊन मतदान केलंय किंवा असं जे की जेव्हा संजूजी बोलतायत त्यावेळेस आत्ताच्या व्हायच्यामध्ये, आता जेव्हा राष्ट्रवादीमध्ये असा एक फार मोठा पेच प्रसंग निर्माण झालेला आहे की शरद पवार की अजित पवार, म्हणजे त्याला फार चांगली विशेषणं सुद्धा दिली जात आहेत. अशा वेळेस कट्टरता, पक्षनिष्ठता ही जेव्हा 2024चे जेव्हा इलेक्शन येतील त्यावेळेस कशा पद्धतीने तुमच्या कार्यकर्त्यांना तुम्ही कन्व्हिन्स करणार आहात? मला तर मॅडम तुम्हाला सांगायला खरोखरच आपल्या माध्यमातून वाटेल की मला सध्याची जी परिस्थिती होईल, मला एकाही कार्यकर्त्याला कन्व्हिन्स करायला लागलं नाही. मला कार्यकर्त्यांचे फोन, आता मी परवा मला ज्यावेळी घटना घडली त्यावेळी मी केलेला पेशंट घेऊन होतो बेळगावला. मला हॉस्पिटलमध्ये पेशंटला ॲडमिट करायला मला मिळत नव्हतं, एवढे मला फोन म्हणजे सर्वसाधारण नागरिकांबरोबर आमच्या कार्यकर्त्यांचे सुद्धा की आपण सर्वजण साहेबांसोबत राहायचं, ह्याला पक्षनिष्ठा म्हणतात. आम्ही ज्यावेळी राष्ट्रवादी पक्षाचं काम करतो त्यावेळी आम्ही कुठच्याही सत्तेत नव्हतो पक्ष. इव्हन ज्यावेळी मी तर या सावंतवाडी तालुक्यामध्ये काम केलं, माझ्यावर फक्त 4 पदाधिकारी आमचे होते. म्हणजे मी फक्त एक साहेबांच्या विचारधारेशी आणि या कोकणाचा विकास साहेबांच्या माध्यमातून झालेला आहे. जे काय आपण फलोत्पादन वगैरे बघतोय 100% अनुदान देऊन साहेब मुख्यमंत्री असताना त्यांनी सिंधुदुर्गाचा विकास आणि आजही सिंधुदुर्गाशी सिंधुदुर्गाचं म्हणजे जे काय नातं आहे साहेबांचं आणि सिंधुदुर्गाचं ते खरोखर जिव्हाळ्याचं नातं आहे. आजही सिंधुदुर्गाबद्दल साहेबांना प्रेम आहे, आपुलकी आहे. आज आम्ही जरी साहेबांकडे गेलो तरी सर्वप्रथम आधी साहेब म्हणतात माझ्या तांबड्या मातीतली माणसं आलीत. म्हणजे असं आदरातिथ्याने आमच्या सिंधुदुर्गातल्या सर्व पदाधिकारी असू देत किंवा कोणीही काम घेऊन जाऊ देत, त्यांची विचारपूस केल्याशिवाय साहेब सोडत नाहीत. पहिल्यांदा आधी तुमच्या बागा किती आहेत, काय करताय तुम्ही, फळावर प्रक्रिया करताय की नाहीत. आता त्या मागच्या वेळी आंबोलीला साहेब आलेले तेव्हा सुद्धा विचारत होते तुम्ही काजूवर काय प्रोसेस युनिट चालू केलेत की वगैरे नाहीत. म्हणजे इतके चिकित्सक साहेब आहेत सिंधुदुर्गाच्या बाबतीत. त्याच्यामुळे आम्हाला साहेबांना सोडून जर आमच्या नाही म्हटलं तर आता मी दोडामार्ग, सावंतवाडी तालुक्यात 3ही तालुक्यातला तर एकही पदाधिकारी तसा साहेबांचा सोडून गेलेला नाही अजूनपर्यंत. तरी आता सुद्धा सगळ्यांनी आम्हाला प्रतिज्ञापत्र वगैरे स्वतः आपण येऊन स्वतः सादर केलेले आहेत, दिलेले आहेत. आणि आता शिरोडकर सांगतायत की इन्फ्रास्ट्रक्चर, इंटरनॅशनल लेवल विकास, रस्ते म्हणजे विकास नाही आहे. ज्या आता मोदी सरकार ज्यावेळी आता त्यांना 9 वर्ष झाले आहेत, 9 वर्ष सत्तेत यायच्या अगोदर त्यांनी भरपूर आश्वासनं दिलेली आहेत. त्याच्यातलं कुठचं आश्वासन त्यांनी पूर्ण केलं ते सांगावं. आणि एक विकास म्हणजे काय, विकास लोकांना कळावा आहे. नुसते रस्ते म्हणजे विकास 750 कोटीहून जास्त माझं पूर्ण होऊ देत. विकास लोकांना सध्या सर्वसामान्य जनतेला जीवन जगणं मुश्किल झालेलं आहे. 2 वेळचं अन्न मिळताना मुश्किल झाल्याची ही आता महागाई आपण वाढतोय. याने आता गॅसचे दर जे केलेत ना, गृहिणी अक्षरशः आता डोळ्यात पाणी यायची वेळ आलेली आहे गृहिणींच्या. हे आवाज उठवत नाहीत कशाला, ह्या बाबतीत हे कशाला बोलत नाही आहेत. फक्त रस्ते केले म्हणजे काय विकास होतोय काय? लोकांना याच्याशी देणं घेणं काय नाही. लोकांना त्यांच्या दैनंदिन गरजा पूर्ण करणं हे सध्या आता खूप काळाची गरज आणि कठीण झालेलं आहे. आज जो 200 रुपये दिवसाला कमवणारा माणूस आहे तो जगू शकतो काय तुम्ही मॅडम सांगा? आज तुम्ही एक तेलाची पिशवी घ्यायला गेलात, आज तेलाचे दर काय तुम्ही बघा, डाळींचे दर काय झालेले आहेत ते बघा. याच्यावर कुठच्याही प्रकारे या राज्य सरकारचा असेल किंवा केंद्र सरकारचा असेल कुठच्याही प्रकारचा अंकुश नाही आहे. मनाला वाटेल तसे आता सध्या रेट वाढत आहेत. तुम्ही पेट्रोल डिझेलचे सोडा, ते जे जीवनावश्यक वस्तू आहेत, आज तुम्ही टोमॅटो, कोथिंबीरच्या पेंडींचे दर बघा काय झालेत. ते कोण नेऊन घरात शिजून खाऊ शकतात काय? अशी परिस्थिती आहे. तुम्हाला जर माणूस जगला तर त्या रस्त्यावरनं प्रवास करणार आहे.
मग त्या बरोबर. माणसाला जगण्यासाठी तुम्ही जगण्याचं काहीतरी सोयी उपलब्ध म्हणजे करा. जनतेच्या डे टू डे लाईफशी संबंधित ज्या काही गोष्टी आहेत त्यांच्याशी संबंधित जेव्हा आपण बघतो तेव्हा हे कुठेतरी तफावत अजूनही ती आहे. भरपूर, 100% त्याच्यामध्ये अजून न्याय मिळू शकलेला नाही असं लोकांचं म्हणणं आहे. कसं साहेब, जेव्हा तुम्ही म्हणजे उबाठा गटाचे जेव्हा तिराईतपणे हे आता सगळं बघताय, एकीकडे वेगळी परिस्थिती आहे, भविष्यामध्ये निवडणुकांना सामोरं जायचं आहे, या पार्श्वभूमीवरती काय भूमिका असेल, कशा पद्धतीने तुम्ही पुढे जाणार? कसं आहे मॅडम, खरं म्हणजे दळवी साहेब आता खूप छान बोलून गेले. लोकांची आजची परिस्थिती मी तुम्हाला एकत्र साधं उदाहरण एक देतोय की एखादा गरीब शेतकरी तो आपल्या उत्पन्न म्हणजे सरळ असा विषय आहे, त्याच्या रेशनवर उत्पन्न हे 25,000 आहे. तो आपल्या परीने मरून काहीतरी करत असतो आणि तुमचं ते आता गुगल पे वगैरे सगळं चालू झालंय बघा. ह्या ह्याच्यात तो उत्पन्न दाखवतोय 25,000 रुपये. आता मोदी सरकारने काय केलंय की काही लोकांना रेशन धान्य फुकट वगैरे देत आहेत. हे कुठपर्यंत आहे बघा की 25,000 उत्पन्न त्याच्या रेशन दुकानवर रेशन कार्डवर त्याला त्याच्या शैक्षणिक कारणासाठी मुलाच्या शैक्षणिक कारणासाठी एखादा दाखला पाहिजे, उत्पन्न दाखला पाहिजे. ज्यावेळी आपण त्या तलाट्याकडे जातो, ती लोक जातात दाखला हे घेऊन, तर ते सगळ्या गोष्टी त्याला पहिला प्रश्न विचारतात, तुमचा धंदा काय, तर सो अँड सो काय असेल, तो व्यापार असेल काय असेल, ह्या सगळ्या गोष्टीचा विचार केला तर तो त्याच्या फॉर्मवर 70-80 हजार रुपये लिहिला जातो. ह्या मुद्दाम गोष्टी लक्षात घ्या. तुम्हाला तो दाखला 90,000चा मिळतो वार्षिक उत्पन्न आणि रेशन कार्डवर आहे 25,000. आता सगळ्या ऑनलाईन झाल्या, तुमचं आधार कार्ड सगळ्या लिंक झालेत, सगळ्या बँकेचे व्यवहार चालू झालेत. तुम्ही तुमचं जे काही बारीक सारीक व्यवहार आहेत, तुम्हाला जास्तीत जास्त लोक आता गुगल पे करतायत. हा पैसा डायरेक्ट कुठे जातोय, हा मुद्दाम विषय महत्वाचा आहे, बँकेत जमा होतोय. तुमचा ट्रान्झॅक्शन तिथे दिसतोय 60,000 रुपये, उत्पन्न दाखवतोय रेशन कार्डवर 25,000 रुपये. तुमच्या टर्म अँड कंडिशन दारिद्र्यरेषेखाली आणि बाकीच्या गोष्टी काय आहेत, तर एवढं असलं तर तुम्हाला ह्या गोष्टी मिळणार. ज्या ठिकाणी उज्ज्वला गॅस दिला गेला आणि आज लोकांना 1200 रुपयात सिलेंडर दिला जातोय, बाकी सगळ्या गोष्टी बंद केल्या, सेम तसंच होतंय, तेच होणार. शिरोडकर साहेब आमचे विकास म्हणतात, विकास हा एकंदरीत राष्ट्रीय स्तरावर उत्पन्न होतंय, त्याच्या अनुषंगाने होते. कोण आपल्या खिशातलं काढून करत नाहीत. ही जी लोक गेली ना आजकालची आणि आमच्या अगोदरची, त्यांना विचारा, तुम्ही लोकांसाठी गेलाय, लोकांच्या ह्या अडचणी होत्या म्हणून गेलाय, की तुमच्यावर ईडी होती म्हणून गेलाय, की तुमचं स्वतःचं पोट भरण्यासाठी गेलाय, की तुम्हाला स्वतःचे उत्पन्न. मग तुम्ही जर आता झाला प्रश्न, एबी फॉर्म, पक्षाकडे एबी फॉर्म दिला जातोय आणि एबी फॉर्मवरचा जो आहे त्याला तो एबी फॉर्म दिल्यानंतर तो त्या पक्षाचा कॅन्डिडेट होतोय, अधिकृत कॅन्डिडेट होतोय आणि पक्षाची ध्येय धोरणानेच उमेदवार चालतो. तो स्वतःचं अस्तित्व तुम्हाला मी सांगतो, मुद्दाम दीपक केसरकरांचं अस्तित्व सांगतोय की आमचं आता हे सगळ्याच गोष्टी येऊ दे की शिवराम दळवी पहिलं राष्ट्रवादीचा होता, त्यानंतर शिवराम दळवी निवडून आले, तेव्हा आमची 54,000 मतं होती. दीपक केसरकर आले, ते राष्ट्रवादी घेऊन आले म्हणून सांगितलं, 70,000 मिळाली. 2 नंबरचा उमेदवार राजन तेलींना आता 19 सांगतोय, 54 समथिंग राष्ट्रवादीच्या उमेदवारांना काहीतरी पडली ना. ह्या ज्या गोष्टी आहेत त्या जर दीपक केसरकरांना त्यावेळी 70 पडली, आता 70 पडली, त्यावेळी ते 30,000, 22,000 काय 21,000 ने आले आणि ह्यावेळी 13,000 ने आले. मग जर त्यांची स्वतःची जर वोट बँक आहे, जर पक्ष नाही, तर त्यांचं अस्तित्व काय हो? हे विषय आहेत. मी तुम्हाला सरळ आणि स्पष्ट सांगतो तुमच्या माध्यमातून, हे फक्त ईडी स्वतःची संपत्ती वाढवण्यासाठी हे केलेले प्रयत्न आहेत आणि त्यांना पाठबळ भाजपचं आहे. भाजपला बाकी सगळे पक्ष मोडून काढायचे आहेत आणि इथे एकशाही, एकंदरशाही म्हणजे बेबंदशाही आणि आपण करत तोच कायदा त्यांना निर्माण करायचा आहे. त्याच्यामुळे या भारत देशाचं मी तुम्हाला परत एकदा सांगितलं की मोदींकडे बघून मोदींना मतदान घालणारे लोक होते, पण आता मात्र लोकांनी आपला पर्याय
दुसरीकडे असं होईल हे जर सगळं नाही थांबलं तर जे मगाशी पाकिस्तानचं उदाहरण दिलं त्याच्यापेक्षा भयंकर परिस्थिती. लोक मतदानाला आता कंटाळलेत. कधीतरी बेबंदशाही होऊन ह्या इथे नको त्या गोष्टी व्हायला वेळ लागणार नाही. नक्कीच कसा साहेब तुम्ही सांगताय ते म्हणजे एकूणच मतदानाच्या दृष्टीने किंवा लोक कशासाठी कंटाळलेत. मी संजूजींकडे येईन. संजूजी, दोघांचंही एक हे आहे की ईडीची एकतर कारवाई टळावी किंवा काही विचाराने की आपल्या ते अन्याय झाला म्हणून काही लोक पक्षांतर करतायत. परंतु हे सगळं करत असताना जेव्हा तुम्ही निवडणुकीला उद्या जेव्हा सामोरे जाल तेव्हा ज्या पक्षावरती अत्यंत कडकपणे टीका केली, म्हणजे कालपासून एक क्लिप फार व्हायरल झालेली आहे फडणवीस साहेबांची की कधीही मी नाही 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 अजिबात राष्ट्रवादीची तर कधीच हे होऊ शकत नाही अशा पद्धतीचं. मग हे जेव्हा असणार नाही, मला एक माझा प्रश्न पूर्ण करू देत. असं असताना हे जेव्हा असणार तेव्हा जेव्हा इलेक्शनला किंवा तुम्हाला देखील तुमच्या कार्यकर्त्यांना जेव्हा तुम्ही समजावायला जाल त्यावेळेस ही जी कट्टरता आहे किंवा हे जे आहे किंवा आता ते नव्हते बाबा तेव्हा बाजूला होते, आज आपल्याबरोबर आलेले त्यामुळे त्यांच्या विचारांशी आपल्याला जमून घ्यायला पाहिजे असं समजावताना तुमची कशी कसरत असेल की इझी असेल तुम्हाला? नाही, तेच आता तुम्ही मगाशी क्लिप बाबत म्हटलेला आहात तर आदरणीय पवार साहेबांनी सुद्धा आज तक वाहिनीला एक मुलाखत दिली होती. त्यावेळी त्यांना हा प्रश्न विचारला होता की तुम्ही शिवसेना बरोबर मुंबईत जाल काय किंवा राज्यात जाल किंवा त्यावेळी आदरणीय पवार साहेबांनी सांगितलं होतं की शिवसेना आणि भाजप बरोबर आम्ही कधीही जाणार नाही. आणि दुसरा विषय तुम्हाला मी सांगतो, निवडणूक पूर्व आघाडी हे घटना ज्या घडल्या या पाठीमागची पार्श्वभूमी पण आपण तपासून बघितली पाहिजे. ज्यावेळी आपण एखाद्या पक्षाला दोष देतो त्यावेळी जर आपण म्हणत असाल तर राष्ट्रवादी काँग्रेसची युती निवडणूक पूर्व होती 19 मध्ये. शिवसेना आणि भाजपची युती होती. वरिष्ठ पातळी, मी खालच्या पातळीवरचा कार्यकर्ता आहे, खालच्या स्तरावरचा, वरिष्ठ पातळीवर काय बोलणं झालं काय नाही, पण आम्ही एक सर्वसाधारण पक्षाचा कार्यकर्ता आणि एक सर्वसाधारण मतदार म्हणून त्यावेळी युती होती. त्याच्यानंतर मधले काहीतरी घटना झाली त्यावेळी एक आम्ही बातमी वाचली होती की कुठेतरी ही चर्चा चालत असताना, चर्चा फिसकटत असताना राष्ट्रवादी बाहेरून कुठेतरी भाजपला पाठिंबा देईल की काय अशी वाहिन्यांमधून चर्चा आलेली होती. ही सर्वश्रुत आहे. दुसरं त्यावेळी ते झालं नाही. त्यानंतर कुठल्या एका तात्विक मुद्द्यामुळे आघाडी फिसकटली आणि महाविकास आघाडीचा जन्म झाला. मग त्यावेळी सुद्धा वेगवेगळ्या आघाडीचे वेगवेगळ्या विचाराचे पक्ष सत्तेसाठीच एकत्र आले ना. बरोबर. मग मी मगाशी तेच म्हटलेलं आहे की राजकारणाचा स्वरूप हे आता हे बदलत चाललेलं आहे. आणि दुसरं जर तुम्ही म्हणत असाल अराजकता किंवा हे आता मगाशी आमचे ज्येष्ठ सहकारी कासार साहेबांनी म्हटलं आहे डिजिटायझेशन झाल्यामुळे गरिबांना बराचसा फायदा झालेला आहे. दुसरं जर आपण म्हणत असाल तर जी योजना होत्या त्यामध्ये आत्ताच्या सरकारने सुद्धा जी 5,000 होती त्यामध्ये आणखी 5,000 हे करून तुम्हाला शेतकऱ्यांना 10,000चं दिलेलं आहे. संपूर्ण सगळ्या 12 कोटी जनतेला आत्ताचे रोलिंग गव्हर्नमेंट आहे त्यांनी पूर्णपणे मेडिकल सिस्टीम दिलेली आहे. महागाईचा तर तुम्ही रेशो म्हणत असाल तर ज्यावेळी आपण 5 रुपये मिळवत होतो, म्हणजे मी पण व्यापारी आहे, नोकरदार लोक आहेत, त्यांच्यामध्ये सुद्धा महागाई भत्त्यामध्ये वाढ झालेली आहे ना, धंद्यामध्ये वाढ झालेली आहे ना. इन्फ्रास्ट्रक्चरचा काय उपयोग होतोय सर्वसामान्यांचाच गडवे साहेब तुम्ही आता बोलला जर सर्वसामान्यांना काही गोष्टी जास्त मिळाल्या, शेवटी 1 रुपयाची कॉस्ट ज्यावेळी 1.25 रुपयाने बाहेरून गोष्ट मिळते त्यावेळी तिथे कुठेतरी ते गोष्ट वाढवावी लागते. महागाई कमी जास्त प्रमाणात होते आहे आम्हालाही माहिती आहे, पण त्यावेळेच्या परिस्थितीवर सुद्धा अवलंबून आहे ना. महाराष्ट्राचा जर विचार जर तुम्ही केला आता तुम्हाला फक्त भांडवलदारांचा नाही असं नाहीये, चुकीचं भाजप भांडवलदारांचा जर असं असलं मला सांगा तुम्ही जे म्हणताय 12 कोटी जनतेमध्ये गरीब आले, श्रीमंत आले, सगळे झाले ना. नाही, महागाई भत्ता सर्वसामान्य जलजीवन मिशनसाठी
हे आज जो 200 रुपये कमवणार आहे, तो 200 रुपयेच कमवतो. नाही, मगाशी मी 400 उज्ज्वला रुपये गॅस योजनेला दिलं ना तुम्हाला. आता- मी काय सांगतो, आता मॅडम- काचार आता साहेब, मॅडम सांगतो, अहो, आता असं जो नाही, असं नाही. मोलमजुरी करणार आहे, तुम्ही- जो विकास जर आता मला हे शिरोडकर जर साहेब बघत नसाल, एक आधी स्पष्ट डोळ्याचं करा, होणार शिरोडकर साहेब नाही. आधी एक स्पष्ट करा, तुम्ही सर्वसामान्य माणसांना विचारत घेऊन तुमचा दृष्टिकोन काय आधी तो पहिल्यांदा ती मी क्लिअर काय करा. सांगतोय, सर्वसामान्य माणसाला बेस्ट सर्व काय? दळवी साहेब, सर्वसामान्य माणसाला महागाई गोष्टीचे- भत्ता सर्वसामान्य माणसांना मिळतोय का? मी काय सांगतोय, महागाई नोकरदार भत्ता- तुम्ही जगवताय, बाकीच्या सर्वसामान्यांना असं मारणार नाहीये, का? मी- अहो साहेब, आम्ही हो. तेच सांगतो. आम्ही तुम्हाला भाजीवाल्याची उदाहरणं उदाहरणं आम्ही तेच दिली ना. आमची तुम्ही तळमळ तुम्ही- आहे. नाही, नाही, राष्ट्रवादी नाही, काँग्रेस नाही, पक्ष नाही, हा नाही, सर्वसामान्य सामान्य- पक्ष आहे. आम्ही तळागाळातले काय लोक जगले त्या पाहिजे, शेवटचा घटक लोकांना जगला पाहिजे. स्वनिधीमधून 10,000 रुपयाची कितीतरी 350 लोक सावंतवाडीत घेतलेले लाभ आहेत. मी तुम्हाला अहो ते वर्षात एकदा 10,000 मला सांगा 10,000 ते काचार ते वर्षात एकदा दर दिवशी कुठे मिळतंय? रेशनिंगचा सांगितलंय ना, रेशनिंगचा याच्यात सुद्धा तुम्हाला बघितलं ना, सर्वसामान्य रेशनिंगचा हो मॅडम, अजून तुम्हाला शेतकऱ्यांना अहो, शेतकऱ्यांना अजून शेतकऱ्यांना मालाचा त्यांना शेवटी हमीभाव मिळत मिळत नाही. बाकीचं कुठचं? बाकीचं तुम्हाला कुठचं काय काय घेऊन आला? मालाचा शेतकऱ्याला- हमीभाव असताना हो, यांचं government होतं ना. शेतकऱ्याला दाबवायचा हो, त्यांचं पण सरकार होतं ना, होता. भाजप हे होतोय. फक्त भांडवलशाही भांडवलशाही फक्त मोठे उद्योगपती- बाकी काय नाही. हे- बाकी हे शेतकरी फक्त- मारायचे आहेत. ह्यांना दादा, फक्त दादा, उद्योगपती शेतकरी मारायचे आहेत. जगवायचे मारायचे आहेत. ह्यांना फक्त उद्योगपती जगवायचे काँग्रेस आहेत. आणि बाकी तेव्हा काय नाही. करत होते, गरीबाला जगवण्यासाठी तरी काय ह्यांना गोर गरीब मारायचे आहेत, शेतकऱ्यांना मारायचे आहेत, यांना भांडवलशाहीत आणायचे आहे आणि भांडवलशाहीत एकूणच करायचं आहे. याचा म्हणजे एकूणच आपण ही जर चर्चा जर आपण त्याचा जर ओघ जर बघितला तर कुठेतरी राष्ट्रवादी विरुद्ध भाजप असं काहीतरी स्वरूप दिसायला लागलेलं आहे. नाही, परंतु नाही, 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 अजिबात नाही तसं. अजिबात नाही. सर्वसामान्य माणसांच्या प्रश्नांसाठी नाही, नाही, एकत्र सर्वसामान्य येण्याचं. माणसांच्या आम्ही जो एक प्रश्नांसाठी मगाशी आम्ही तासासाहेबांनी शेवटपर्यंत- सांगितलं की सगळ्या नागरिकांनी एका व्यासपीठावरती येण्याची गरज आहे. त्या दृष्टीने जर बघितलं की सर्वच खरंच या सगळ्या प्रश्नांसाठी जर सर्वसामान्य नागरिकांनी किंवा सर्व नागरिकांनी एका व्यासपीठावरती येण्याची गरज असेल तर ते पक्षी व्यासपीठ असेल का? काय सांगाल तुम्ही? मी काय सांगतोय तुम्हाला मगाचपासून की आता जनता ठरवेल ना. शेवटी कसं आहे, आता आम्हीच वेगवेगळ्या माझा पार्टी- तोच प्रश्न होता की ही जेव्हा जनताला- जेव्हा तुम्ही जनता- सरकारला जनता जाणार आहे, तुम्ही देतील कसे ना. जाणार? घोडे मैदान जवळ आहे मी मॅडम काय आता. सांगतोय मी तुम्हाला की विकास केलाच नाही. आता तुम्हाला एकच मिनिट फक्त दोघांची मध्ये तुम्ही बोला. जर 700-750 कोटी जलमिशनचे आले, विकास नाही. रोड झाले, विकास नाही. त्यानंतर शेतकऱ्यांना मदत दिली, विकास नाही. सर्वांना 12 कोटी जनतेला तुम्हाला मोफत आता आयुर्वेदिक सुविधा मिळते, विकास नाही. त्यानंतर रेशनिंगवर कोरोना काळात सुद्धा धान्य दिलं होतं, सगळ्यांना दिलेलं होतं, तो विकास नाही. आत्ता जर तुम्ही म्हणतोय, मी काय सांगतोय मगाशी माझ्या म्हणण्याचा ते वेगळा अर्थ काढतायत की ज्या पद्धतीने माणसाच्या इन्कम मध्ये सुद्धा ग्रोथ झालेले सर्वसामान्यांच्या, मी पण व्यापारी आहे दळवी साहेब, तुम्ही पण व्यापारी आहे, तुम्हाला पण माहिती आहे, कुठेतरी कमी जास्त हा रेशो हा राहणारच. हा तुम्हाला सांगतो, आज आपण काही घोषणा करतो, काही घोषणांचं पूर्तता होते, काही घोषणा होत नाही, प्रत्येक पक्षाच्या विषयामध्ये असत. आणि मी तुम्हाला सांगितलं 19 पासूनचा तुम्ही पूर्णपणे विचार केला ना तर त्यावेळी त्याप्रमाणे सगळ्यांनी सोयरी केलेली आहे. हा महत्वाचा मुद्दा आहे ना. आणि येत्या काळात जनता दाखवेल ना काय आहे आणि काय नाही ना, कुठल्या विकासाच्या अजेंड्यावर किंवा कोणाला मतदान करायचं. आपण आता किती डिबेट केलं, सर्वजण आपण तर एकत्रच आहोत, किती डिबेट केल्यानंतर माझं तेच ज्यावेळी म्हणणं होतं की लोकं जनता दाखवेल ठरवतील, जेव्हा आपण म्हणतो त्यावेळेस त्याला काही- मतदानाच्या माध्यमातून आता- लोक ठरवतील आणि आता- त्यावेळी आज सुद्धा परिस्थिती आता अशीच मॅडम, आहे. आता हे आता आरोग्य विमाचं सांगतायत, आरोग्य विमा बाजूला राहिला. आता सध्या आपल्याकडे हॉस्पिटॅलिटीची काय अवस्था आहे ते आपल्याला माहित आहे. आता यांचे आरोग्यमंत्री आहेत, हे ज्याने आता सहकार्यांना घेऊन सत्ता स्थापन केली आहे. आता इकडे आपल्याकडे रिक्त पदं किती आहेत. आपण देशाचं राज्याचं बाजूला जाऊ देत, आपल्या सावंतवाडी शहरातील जिल्ह्यातील लोकांना अजूनही आपल्याला गोवा राज्यावर अवलंबून राहायला लागतंय, कोल्हापूरला जायला लागतं. जे नाही हे तर आहेतच, प्रश्न हे आहेत म्हणजे आणि- रुग्णालयाचे आहेत, सर्वसामान्य माणसांचे आहेत, त्यांच्या परीने त्यांचं हे आहे की आम्ही हे केलं, हा विकास नाही का. आणि तुम्ही म्हणता की अजूनही ग्राउंड लेवलवरती ज्या काही सुविधा मिळायला पाहिजे आहेत त्या नाही अद्याप साहेब, मिळालेल्या अजिबात नाहीत. नाही. नाही साहेब, परंतु हे सगळं करत असताना माझा मुद्दा हाच होता की त्यांनी जो म्हटला की जनता काय ते ठरवेल, हो, 24 ला घोडे मैदान संपलेलं. काही जवळ नाहीये 2024 मध्ये. माझं तेच आहे की 2024 ला जेव्हा तुम्ही निवडणुकांना जेव्हा सामोरे जाणार त्यावेळेस वरच्या पातळीवरती जे काही होईल ते होईल. खरा जी अडचण असते ती खालच्या कार्यकर्त्यांची, इथे लोकांना मतदारांना कन्व्हिन्स करणाऱ्या लोकांची. त्यांना कन्व्हिन्स करताना
तुम्ही कसं कन्व्हिन्स करणार की अजितदादांचा एक गट आहे, शरद पवारांचा एक गट आहे, मग त्याच्यामध्ये तफावत होणार का? उबाठाची तर एक वेगळी त्यांची कारणं वेगळी आहेत की आपण कोणाला मतदान करायचं आणि म्हणजे बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना की उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना याच्यामध्ये विवाद आहेत. आणि राष्ट्रवादीचं असं आहे की आज ज्या लोकांबरोबर आम्ही कधीच एकत्र येणार नाही अशी भाषा केलेली होती, त्यांना जेव्हा आपण हातात हात घेऊन लोकांच्या समोर घेऊन जाणार आहोत त्यावेळेस तुमची अडचण काय असणार आहे हेच मला तुम्ही सांगा. पहिल्यांदा मी दळवी साहेबांपासून सुरुवात करेन. आम्ही आमचा पक्ष सोडून कुठेही गेलेलो नाही आहोत. आम्ही जो पक्ष आहे त्याच विचारधारेचे आहोत. आम्ही ज्यावेळी निवडणुका लागतील त्यावेळी आम्ही जे काही सर्वसामान्यांचे प्रश्न आहेत तेच घेऊन आम्ही लोकांसमोर जाणार आहेत. आता यांनी बेरोजगारी एवढी वाढलेली आहे, आता रोजगार देणार, प्रत्येक माणसाच्या हाताला काम देणार अशी मोदीजींनी घोषणा केलेली. आज किती जणांना कामं दिली आहेत? जे आपल्या राज्यातले उद्योगधंदे इतर राज्यात जात आहेत, आपल्या राज्यात किती उद्योगधंदे यांनी निर्माण केलेत ते त्याने जाहीर करावं. बऱ्याच गोष्टी अशा आहेत की सर्वसामान्यांना अजून म्हणजे मला वाटतं 1% सुद्धा त्यांचं समाधान झालेलं नाही आहे 9 वर्षात. काहीतरी लोकांनी मोठ्या अपेक्षेने मोदींना मतदान केलं होतं की बाबा आता काळा पैसा, आता वरच्या लेवलच्या आता काळा पैसा आपण पुन्हा भारतात आणू, प्रत्येकाला रोजगार देऊ, रोजगार निर्मिती करू. आज जिल्ह्यात आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात किती रोजगार निर्मिती यांनी केलेली आहे ते आमच्याकडे मुद्दे आहेत. बरेच आहेत मुद्दे ना यांचे. आता आम्ही ते म्हणजे मुद्दे फक्त तो एकच हा मुद्दा की बाबा कोणी पक्षांतर केलं आणि कोणी काय केलं याच्यावरती अवलंबून न राहता सर्वसामान्य माणसांच्या मुद्द्यांना घेऊन तुम्ही पुढे जाणार. 100%. कसं साहेब तुमचं काय म्हणणं आहे? कसं आलंय की जे सर्वे झालेत, कसं आलं ह्यांनी आता आपल्याला आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे आमची खरी शिवसेना, आणि आता त्याने ते बाळासाहेबांना घेऊन हे करतात, फोटो वापर करतात, आणि काल तुम्ही बघितलं त्यांच्या डोक्यावर हातोडा, त्यांच्या प्रेमच्या याच्यावर हातोडा मारण्याचा प्रयत्न केला. निष्ठावंत शिवसैनिक आहे तो पूर्णपणे उद्धव बाळासाहेब ठाकरेंबरोबर आहे. जे गेलेत हे स्वार्थासाठी गेलेत. हा आमचा प्रचार चालूच आहे आणि आम्ही यांची कारणं सुद्धा, आम्ही हे इथल्या स्थानिक आमदाराचं त्यांनी काय केलं, तो कशामुळे ते गेले, त्यांनी पहिले काय बोलले, ते पहिले कुठच्या पक्षात होते, आणि जो शिवसैनिक आहे, कट्टर शिवसैनिक आहे, तो अजूनही उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याबरोबर जोडलेला आहे. आपल्याला फक्त आता जो विषय आहे त्या चिन्हाबाबत आपल्याला 10 ते 15% जो फरक पडेल त्याच्यासाठी आम्ही प्रचार आमचा ऑलरेडी आता चालू केलेला आहे. कारण आता सगळंच ऑनलाईन झाल्यामुळे आणि यूट्यूब वगैरे सगळे तुमचे चॅनल वगैरे असल्यामुळे ह्या गोष्टी सर्वसामान्य माणसांना त्या पटतायत आणि कळतायत काय आपल्याला करायचं आहे. सगळ्यात महत्त्वाच्या मुद्द्यावर येतो हा जो हे सगळ्या गोष्टी झाल्यानंतर जे तुमच्या माध्यमातून, सगळ्या चॅनलच्या माध्यमातून जे सर्वे होत आहेत ते 100% भाजपच्या विरोधात जात आहेत. आणि त्यांचा एक कलमी कार्यक्रम त्यासाठी चालू झाला आहे की त्यांना माहित आहे की जे शिंदे आणि जे बाकीचे जे 16 जण हे 100% अपात्र ठरतायत. तसा कोर्टाचा म्हणजे सुप्रीम कोर्टाचा आदेश झालेला आहे. फक्त तो आदेश त्या विधानसभा अध्यक्षाकडे द्यायला पाहिजे म्हणून तो तिकडे केलेला आहे. आणि हे सगळं करत असताना आता ते अपात्र झाले तर आपल्याला काय, म्हणून ते जो 27 आणि तो बाकीचा टक्के जो काढतायत त्याने त्याच्यामुळेच आपल्या अजित पवारांना आणि त्यांच्या लोकांना जवळ केलाय. आणि तो त्यांचा एक इश्यू आहे, पण त्याच्यात सुद्धा ते फेल जाणार, त्यांना तो फायदा होणार नाही. आणि आजची जर एकंदरीत आपण सगळे उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांची एकंदरीत लोकांचं मत जर विचारात घेतलं तर ह्या दोन्ही पक्षांकडे पूर्णपणे त्या दोन्ही नेत्यांकडे जात आहे. फक्त थोडं कार्यकर्त्यांना जोमाने काम करावं लागेल हे मात्र निश्चित आहे. आणि ते म्हणजे भाजपला थांबवण्यासाठी आता सगळ्यात महत्वाचं, भाजपला थांबवण्यासाठी मगाशी सांगितल्याप्रमाणे सगळ्या लोकांनी आपापले मतभेद बाजूला ठेवून जर एका ठिकाणी आलो तर भाजपला थांबवणं अत्यंत सोपं आहे. आणि जर नाही थांबवलं तर ह्या मगाशी म्हटलं तेच शब्द, बेबंदशाही माजण्याला किंवा एक हाती सत्ता, म्हणजे मी करेन तोच कायदा, मी बोलेन तेच व्हायला पाहिजे, हे म्हणण्याला कुठेतरी हे आहेत जास्त माझ्या मते सोर्स आहेत. ते होतं का म्हणे बरोबर. कासर साहेब आता जे काही म्हणाले की एक रेशिओ मेंटेन करण्यासाठी हे सगळं सुरू चालू आहे, आहे. हे सगळं पुढे घेऊन जाताना जसा तोच प्रश्न आहे की आगामी इलेक्शनच्या मध्ये कार्यकर्त्यांना आणि जनतेला कन्व्हिन्स करण्यासाठी तुम्ही कसं काय कराल? मुळात मी मगाशी म्हटल्याप्रमाणे विकासाचा मुद्दा आहे
विकासाच्या मुद्दे लोकांना माहिती आहेत. सोशल मीडियामुळे सगळ्याच गोष्टी माहिती आहेत लोकांना. काही मॅक्झिमम जे लोक आहेत ते विकासाच्या मुद्द्यावर मतदान करतील. दुसरं काश्मीर पासून ते कन्याकुमारीपर्यंत काही ठिकाणी आपणालाही माहिती आहे की आज काश्मीरमध्ये पुन्हा एकदा काही प्रमाणात व्यवस्थित तुम्हाला सगळं सुरळीत कामकाज जनजीवन. सुरू झालेलं आहे, जनजीवन सुरू झालेलं आहे. त्या ठिकाणी आज बरेच आमच्याच इथले सावंतवाडीतले सुद्धा गेल्या 8-10 दिवसात पर्यटक जाऊन आलेले आहेत. त्यांनी अनुभवलेली परिस्थिती सांगते. हे गोष्टी आहेत, विकासाच्या गोष्टी आहेत. आज मी मगाशी म्हटल्याप्रमाणे जल जीवन मिशन असेल, इतर आरोग्याच्या बाबतीत काश्मीरचा सुविधा प्रश्न असतील, आहे. लोकांच्या रोजगाराच्या बाबतीत सुद्धा इन्फ्रास्ट्रक्चर शिवाय रोजगार होऊ शकत नाही. आज तुम्हाला रोड झालेला निवडणुका आल्या की संवेदनशील विषय आहे. येतात. तुम्हाला मी सांगतो दळवी साहेब, तुम्ही बोलला, मी बोललो नाही. निवडणुका आज आल्या की तुम्हाला संवेदनशील राज्यामध्ये आज तुम्हाला संकेश्वर मला फक्त एक तालुका मिनिट चालू द्या. आहे. हे विचारा. त्यानंतर तुम्हाला वैभववाडी कोल्हापूर चालू आहे. आपल्या कोकणाला सुद्धा जोडणारा रोड तयार होत आहेत. त्याचा व्यापाऱ्यासाठी फायदा होईल. आणि मी पुन्हा पुन्हा म्हणतोय की लोकही सुज्ञ आहेत. लोकांनी जे मनात ठरवतात त्याचप्रमाणे करतात. आज मगाशी किती जरी आपण म्हटलं ना, शेवटी तुम्हाला तुमची प्रतिमा कशी असते त्याच्यावरून पूर्णपणे गोष्टी अवलंबून असतात. आजूबाजूचे देश जे आज दिवाळखोरीकडे गेल्यानंतर सुद्धा भारताने त्या लोकांना मदत केलेली आहे. ही फॉरेन पॉलिसी आहे. या बाबतीत सुद्धा आता शिक्षणाचा जास्तीत जास्त प्रसार झालेला आहे. शिक्षित लोक आहेत सोशल मीडियाच्या माध्यमातून, बाकीच्या माध्यमातून. एका मोदींच्या नावावर जसे विरोधक पूर्णपणे तुटून पडतायत, माझं म्हणणं तुम्हाला सांगतो, सर्व पक्ष एकत्रित येऊन ज्यावेळी एका व्यक्तीच्या आणि एका सरकारच्या विरोधात ज्यावेळी एकत्रित येतात ना, तेच मोठं मोदी सरकारचं यश आहे. मी तुम्हाला आत्ता सांगतो. कारण ज्यावेळी एकाच एक ज्यावेळी आपण लढून जिंकू शकत नाही असं ज्यावेळी त्यांना वाटतं, त्यावेळी हे सर्वजण एकत्रित. आज तुम्ही बघितलं असाल 17 पक्ष 14 पक्ष एकत्रित येत आहेत. आणि त्यातून सुद्धा काही पक्ष ज्यावेळी त्यांना वाटतं की कुठेतरी आपण भविष्यात चुकू आणि आपल्याला त्याचा फटका बसू की काय, 2 ते 3 पक्ष पुन्हा पाठी येत आहेत. हे मोदींचं यश आहे. आणि मी पुन्हा तुम्हाला सांगतो, या सर्व घडामोडींकडे जनता बारीक लक्ष ठेवू नये. शेवटी देश राहिला तर आपण राहू. देश प्रथम, देशाची सुरक्षितता प्रथम, आणि त्यानंतर सगळ्या बाकीच्या गोष्टी आहेत. देशाच्या सुरक्षतेला जास्तीत जास्त मोदी सरकारने प्राधान्य दिलेलं आहे. आज आपल्याकडे यंत्र निवडणुका आल्याजवळ. बाकीच्या सगळ्या गोष्टी, मॅडम, आता हे या सगळ्या दिसायला गोष्टी लागल्या, होत आहेत. निवडणुका नाही, जवळ बोलू दे आल्या. ना मला. जर मला तुम्ही विचारता, ह्या गोष्टी सुद्धा लोक बघतायत ना, मग ह्या गोष्टी ज्यावेळी लोकांना महत्व देणार ना त्यावेळेस होणार. हो, चायना बरोबर आहे. बघताय, चीन बघताय, सगळे बघताय. नाही, मॅडम, ते आता 2024 ला मॅडम हे सगळे विषय येणार विषय जवळ. येणार. नक्कीच. हो. आपण काहीतरी सांगत होता. हा, कसं आलंय की हे देश लेवलवरचं किंवा इंटरनॅशनलचं बोललेत. खरं म्हणजे इथे आपण जो शेतकरी आहे, गोरगरीब आहे, मुद्दाम मॅडम तुम्हाला सांगतो, जे वोटर्स म्हणजे ज्या ठिकाणी वोटिंग जे आपल्या देशाचं होतं ते 60 ते 62% होतं. मिनिमम मॅक्झिमम 62% होतं. ह्याच्यात जास्तीत जास्त वोटिंग कोण करतं माहिती आहे? हे नोकरदार किंवा हे बाकीच्या मोठमोठे लँडलॉर्ड असतात ते नाही करत. हा शेतकरी, गोरगरीब हाच मतदान करतो. ज्या अर्थी मोदी सरकारनं हे सगळे घ्यायचं असतं, म्हणजे घ्यावे लागतायत, किंवा त्यांच्या भाजप सरकारला इकडे फोडले तिकडे फोडले, त्या अर्थी तेवढं अपयश दुसऱ्या कुठच्याही पक्षाचं नाही आहे. म्हणजे ते पूर्णपणे अपयशी ठरलेले आहेत. त्यांना हे गोष्टी माहीत झाल्या आहेत. आपल्याकडे वोट बँक राहिले नाही, त्याच्यामुळे हे आजूबाजूच्या लोकांना घेऊन आपण कसं तरी पुढची लोकसभा जिंकायची, हे त्यांचं एक प्लॅनिंग आहे. हे त्यांचं पूर्णपणे त्यांचा सर्वे आहे. त्याने केलेला सर्वे आहे की आपण पराजित होतोय. महाराष्ट्रात 48 पेक्षा आपल्याला 17 पण जागा मिळत नाही आहेत. हा सर्वे झाल्यानंतर ज्या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. आणि हे म्हणतात तसे लोक हे ठरवणार की आपल्याला स्थानिक लेवलवर कोण आपलं पोट भरतो, कुठे आपण काय करतोय, आपल्याला राज्य लेवलवर कुठच्या पक्षाला प्राधान्य द्यायला पाहिजे, त्या पक्षाने आपल्यासाठी काय केलं. मला सांगा, गोव्यात जनता दल होतं, म्हणजे आपलं मगो होतं. भाजप गेला, तिथे भाजपला बरोबर घेतलं, मगोला संपवलं. महाराष्ट्रात शिवसेना आणि भाजप झालं. भाजपला कोण विचारत नव्हतं तेव्हा.
मी 58 वर्ष आलं प्रामाणिकपणे बोलतोय, जबाबदारीने बोलतोय. बाळासाहेबांनी हात धरला. मोदींना ज्यावेळी मोदींचा त्रास, आपण त्या लेवलला जावे नको, कारण ते आज देशाचे पंतप्रधान आहेत. पण महाराष्ट्रात भाजपला कोणी आणलं? शिवसेनेने आणलं, बाळासाहेबांनी आणले. आणि बाळासाहेबांनी आणले. बाळासाहेबांची शिवसेना, आम्ही म्हणतो आमचे आमदार फोडा, काय प्रॉब्लेम नाही आम्हाला, आमच्या आणखी येणार निवडून. पण ज्यावेळी आमचं पक्ष आणि चिन्ह तुम्ही नेताय, त्याच्या एवढं पाप तुम्ही काहीच करत नाही. आणि तुम्हाला माहिती आहे, जर ह्यांना नाही थांबवलं, शिवसेनेला जर नाही थांबवलं, तर आपलं महाराष्ट्रात खरं नाही. आज तेच झालं. 1 वर्षापर्यंत काय आलं, सगळ्यात महत्वाचा तो विषय झाला की आपली महाआघाडी आहे. ज्यावेळी शिवसेनेवर आघात झाला, त्यावेळी ह्या महाआघाडीने सगळ्यांनी मिळून जर सपोर्ट केला असता ना तेव्हा, तर आजची परिस्थिती झाली नसती. काय आलं की शिवसेना आहे, आपण महाआघाडी आहोत म्हणून महाआघाडी म्हणजे शिवसेनेनं आपलं काम करायचं, त्याने आपलं बघायचं. तोपर्यंत 1 वर्ष झालं. आज ते राष्ट्रवादीच्या मुळावर आले. महत्वाच्या नेत्यांना हे त्रास देण्याचा प्रयत्न करतात, कारण यांच्याकडे वोट बँक नाहीत. वोट बँक ही राष्ट्रवादी शिवसेनेकडे आहे आणि ती भविष्यात फोडण्यासाठी त्यांचे हे दोघांचे प्रयत्न, म्हणजे त्यांचे हे प्रयत्न आहेत. एकूणच या सगळ्याच एकूण ज्या काही घडामोडी होत आहेत, वर्षभरापूर्वी एक मोठी उलथापालथ झाली आणि वर्षभरानंतरच म्हणजे 2 दिवसापूर्वीच या सरकारने आपला वर्धापन दिन साजरा केलेला पहिला, आणि 2च दिवसात ही एक फार मोठी उलथापालथ पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या राजकारणात घडलेली आहे की जिच्यावरती म्हणजे अजित पवारांसाठी हे नवीन नाही, कारण त्यांनी अगोदरही एकदा गेलेलो जो पहाटेचा शपथविधी हा तर सर्वश्रुत आहे, परंतु यावेळेस ते आपल्याबरोबर आणखीन काही लोकांना घेऊन गेले आणि हे जे काही सगळं प्रकरण घडलेलं आहे त्याच्याकडे उभ्या महाराष्ट्र नाही, अख्ख्या देशाचं लक्ष आहे, जगाचं लक्ष आहे, काय चाललेलं आहे ते. निवडणुका समोर आहेत, निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती हे जे काही सुरू आहे ते सगळंच हे आहे, परंतु सगळ्या ह्या पार्श्वभूमीवरती एका गोष्टीकडे पुन्हा एकदा सगळ्यांचं लक्ष लागून राहिलेलं आहे की पक्षांतर बंदी कायदा जो आहे त्याची अंमलबजावणी कडकपणे होणं अत्यंत आवश्यक आहे, असा सुद्धा एक सूर आता जनतेमधून सुरू झालेला आहे. काय सांगाल संजूजी या संदर्भात, कारण तुमच्याकडे जास्ती ह्याचा ओघ येतो? पक्षांतर बंदी कायदा झाला होता त्यावेळेचे पंतप्रधान राजीवजी गांधी यांच्या काळात, तो झाला होता. आणि त्याच्यानंतर पक्षांतर बंदी कायद्याची अंमलबजावणी पूर्णपणे चालू आहे. तुम्ही ईशान्य भारताच्या राज्यात जर गेला असाल तर त्या ह्याच्यामध्ये तसा तुम्हाला त्याबद्दल अपात्र झालेले पण आहेत, पण त्यातल्या कायद्यातल्या ज्या काही आहेत ते शेवटी भारताच्या ज्येष्ठ सभागृह आहे, संविधानाप्रमाणे त्या सभागृहात सर्वच पक्षाचे खासदार बसतात आणि त्यांनी त्या चर्चेच्या साधक बाधक स्वरूपात चर्चा होऊन तोच पक्षांतर बंदी कायदा झालेला आहे. येत्या भविष्यात काळात जर त्या पद्धतीने वाटलं किंवा काही गोष्टी असेल तर सर्वोच्च सभागृहामध्ये त्या पद्धतीने काही घटना घडतील. पण आता सुद्धा मी तुम्हाला सांगतोय आणि मगाशी कासार साहेबांनी जसं सांगितलं सुद्धा, एकच फक्त मगाशी मी त्यांचे मुद्दे सांगितले, काय मी हे केलं नाही. निवडणूक पूर्वी ज्यावेळी युती होती, पुन्हा एकदा सांगतो, त्यावेळी निम्मे सीट हे केले होते. म्हणत होते की भाजपचं काहीच नव्हतं, भाजपचं काही नव्हतं, शिवसेना. त्यावेळी सुद्धा भाजपचे 105 आमदार निवडून आले आणि शिवसेनेचे 58 की त्या सीमेला निवडून आले. त्यामुळे तुम्हाला सांगताना काय नव्हतं म्हणजे त्यावेळी सुद्धा आणि दुसरं तर तुम्ही संवेदना जर म्हणत असाल तर मी एक राज्यशास्त्राचा अभ्यासक म्हणून तुम्हाला सांगतो आणि कायद्याचा सुद्धा अभ्यासक म्हणून सांगतो. सुप्रीम कोर्टाने सुद्धा काही निर्देश यामध्ये गाईडलाईन्स केलेले आहेत आणि त्या पद्धतीने त्या सध्याच्या सरकारने सुद्धा त्या अप्रिशिएट केलेले आहेत. तेव्हा भविष्यात सर्वच पक्षाचे लोक जे आपण त्यांना तिथे पाठवू त्या पद्धतीने याविषयी काही जर गाईडलाईन्स किंवा निर्देश देऊन सभागृहामध्ये चर्चा करून त्या पद्धतीने ठरवतील. आणि पुन्हा मी तुम्हाला एक सांगतोय की हे सर्व गोष्टी चर्चा करत असताना शेवटी जनता जनार्दन ही महत्त्वाचा विषय आहे. तो आता काही गोष्टींना आता मध्यंतरीच्या काळात सुद्धा मशीनचं ह्याचं त्याचं चालू होतं. मग त्या पद्धतीत हिमाचल प्रदेशमध्ये सत्ता आलेली, काँग्रेसची सत्ता आली, त्याच्यानंतर दिल्लीमध्ये पण आली, प्रत्येक ठिकाणी आली. आणि कुठलाही पक्ष, मी काय सांगतोय की कुठलाही पक्ष त्या पक्षाचे कार्यकर्ते हे ॲसेट असते आणि ते ॲसेट घेऊन
सगळेजण पक्ष आपले वावरत असतात ईव्हीएम मशीन आणि त्या बाबत सुप्रीम पद्धतीने- कोर्टाने दिलेलं आणि आहे. त्याच्यानंतर ईव्हीएम मी तुम्हाला हा, सांगतो दिलेलं ईव्हीएम ईव्हीएम बाबतीत होऊ शकतं असं हा. होऊ शकतं, पण त्याच शक्यता बाबतीत नाकारलेली कर्नाटकमध्ये नाही. हे निवडून आलेले आहेत. हे याच्या आधी पण हे ईव्हीएम मशीन काय तुम्हाला भाजप सरकारने आणलेले नाही, ते पहिल्यापासूनच्या याच्याप्रमाणे चालत आलेलं आहे. पण भाजपने पण ते तुम्हाला पक्षाने बाकीच्या पक्षाने घोळ केला तुम्हाला नव्हता त्याच्यात तुम्हाला भाजपने त्याच्यात- हिमाचलमध्ये आले ना. याच्या आधी ज्यावेळी बाकीचे सुद्धा आले होते सत्ता निवडून, बाकीच्या काही राज्यांमध्ये म्हणा, छोट्या छोट्या पंचायत समिती म्हणा, जिल्हा परिषदमध्ये म्हणा, सगळ्या पार्टीचे माणसं तिथे तिथे येत आहेत. त्यामुळे ईव्हीएम किंवा हे सगळे विषय सुद्धा बाजूला आहेत. कारण असं नाहीये ईव्हीएमचं जर असलं असतं ना, आता तुम्हाला तर तुमचं मतदान केलेलं आता मध्ये आपल्याला समजतंय, प्रूफ मिळतं. मी काय सांगतोय की जे आताच्या घडामोडीप्रमाणे जे चालू आहे ते लोकांना माहिती आहे, लोक बघतील नाही, काय आपल्या मतदान पक्षांतर करतील. विरोधी कायद्याच्या संदर्भातलं हा, होतं. तर पक्षांतर विरोधी कायद्याच्या बाबतीत पक्षांतर विरोधी कायदा सध्या जो प्रचलित आहे पक्षांतर त्या बंदी कायद्याच्या अनुषंगानेच सगळ्या गोष्टी त्याचा कुठेतरी त्या पद्धतीने आता 2/3 मेजॉरिटी घेऊन, म्हणजे समजा जर तुमचे 46 असले 36 एमएल 36 ते 38 आमदार लागतील पंचायत. मग त्या पद्धतीचे मी मगाशी पण माझ्या बोलण्यामध्ये सांगितलं की एकाच वेळी एवढे लोक जातात किंवा का जातात, तर वेगवेगळ्या कारणांसाठी ते जात असतील किंवा गेले असणार. हा सुद्धा शेवटी महत्वाचा मुद्दा आहे ना. मग 1 किंवा 4 किंवा 5 मी मगाशी म्हटलं, आता छोटे छोटे मतदारसंघ, काही ग्रामीण भागातले मतदारसंघ आहेत, ते आपल्या ग्रामीण भागातल्या विकास कामासाठी किंवा इतर काही गोष्टींसाठी जर त्यांना निधी मिळाला किंवा इतर गोष्टी त्यांच्यासाठी तयार झाल्या, त्यासाठी ते जात असतील ना. आणि आता सुद्धा मी सांगतो, ते ज्यावेळी त्या लोकांकडे जातील किंवा ह्या मुद्द्यांसाठी आम्ही गेलेलो आहे की ह्या मुद्द्यांसाठी, त्या जनता ठरवेल ना. नक्कीच नक्कीच आपल्या पक्षांतर बंदी कायद्याच्या संदर्भामधली आपली चर्चा होती. एकूणच त्याची कडक अंमलबजावणी व्हावी अशी सुद्धा एक फार बरोबर. मोठी मागणी आता जनतेमधून मॅडम, आणि त्याच सगळ्यांकडूनच विषयात होताना बोलतो. दिसते. मी सुद्धा त्या एकच विषय बोलतो, हा, एकच बोला. मिनिटात. पक्षांतर बंदी कायद्याप्रमाणे चंद्रचूड सरन्यायाधीश यांनी बऱ्याचशा गोष्टी आपल्या निकालपत्रात जाहीर केल्या आहेत. म्हणजे सगळ्या गोष्टीवर विचार करण्यासाठी का विचार करावा लागतो? चंद्रचूड साहेबांनी सगळ्या गोष्टी ह्या चुकीच्या, राज्यपालाची भूमिका चुकीची, विधानसभा अध्यक्ष म्हणून त्याने घेतलेला निर्णय चुकीचा वगैरे सगळं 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 चुक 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 म्हणत गेले. आणि 16 आमदार त्यांनी असंही म्हटलं की आमच्या शिवसेनेच्या बाबतीत म्हणतोय की समजा उद्धव ठाकरेंनी राजीनामा तेव्हा दिला नसता तर मी त्यांना आज मुख्यमंत्री बसवलं असतं. ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी म्हटल्यात. आणि विधानसभा अध्यक्ष प्रतोद ह्या सगळ्या गोष्टी ह्या चुकीच्या चुकी म्हटल्यात. संशय घेण्याला वाव मिळतोय, जबाबदारीने बोलतोय मी. मग जर सर्वोच्च न्यायालयाचे सर्वोच्च न्यायाधीश चंद्रचूड तेव्हा जर त्यांनी म्हटलं असतं की हे जे 16 जण अपात्र त्यांनी अधिकार विधानसभा अध्यक्षांकडे दिलाय, तर हे अपात्र आहेत, त्यांच्यावर फक्त कारवाई हे विधानसभा अध्यक्षांनी आपल्या पत्राने तात्काळ करायची आहे, असं जर म्हटलं असतं तेव्हा नाही तर आजची गोष्ट झाली नसती. आणि त्याच्यामुळे कुठेतरी सगळ्या गोष्टीवर, मगासपासून आपली चर्चा होती ती, सगळ्या गोष्टीवर संशय येणारा सर्वसामान्य नागरिक म्हणून विचार करतायत की सगळ्या गोष्टीवर संशय होतोय की ह्या गोष्टी असे होत आहेत, त्या सगळ्या चुकीच्या, तर मग सरन्यायाधीशने हे काय केलं नाही. तर त्याच्या मागेही सुद्धा सर्वसामान्य माणूस संशयाने बघतोय त्या निकालाकडे सुद्धा. आता ते विधानसभा अध्यक्षांकडे देत आहेत, सगळं म्हणतात चुकीचं आहे ते. तेव्हा जर त्याने असं म्हटलं असतं हे गोष्टी ही चुकीची आहे, फक्त तुम्ही ताबडतोब तात्काळ निर्णय घेऊन त्यांना हे अपात्र करायचंय, मग त्यात तरी काय म्हटलंय? ह्या सगळ्या गोष्टी ह्या चुकीच्या आहेत. आता काय त्याचा परत केस काढतायत ना कोण कोण लोक. त्याच्यामुळे तो मी विधानसभा अध्यक्षांकडे देतोय, त्यांचा तो नक्कीच अधिकार. तो म्हणजे हे जे काय होईल हे म्हणजे कायद्याच्या कक्षेत राहून किंवा हे जे काय हो. आहे तीही तर कंटिन्युअस प्रोसेस आहे, ती सुरूच सुरूच राहील. आपल्याला काहीतरी बोलायचं होतं दळवी साहेब. आता मी या देशाचा एक नागरिक, भारताचा नागरिक म्हणून आणि एक मतदार म्हणून एक माझं वैयक्तिक मत असं आहे की आपण जे आता तुम्ही पक्षांतर बंदी संदर्भात जे काय आता आपण बोलतो, चर्चा जी काय केली आहे,
ते खरोखर मला एक मतदार म्हणून मला असं वाटतं की पक्षांतर बंदीचा कायदा हा याहीपेक्षा कडक व्हायला पाहिजे. ज्याला पक्षांतर करायचं असेल त्याला त्याचा अधिकार राहू देत, पण त्याने राजीनामा देऊन त्या पक्षाचा सदस्यत्वाचा राजीनामा दिला पाहिजेत आणि पुन्हा निवडणुकाला सामोरं जाऊन मग त्याने निवडून येऊन जो काय असेल तो पक्षांतर करायला त्याला काय हरकत नाही. या बाबतीचा जर कायदा झालाच तर सर्वसामान्यांमध्ये कुठेतरी जर समजा त्याच्यावर खरोखरच एखाद्या सदस्यावर किंवा एखाद्या नेत्यावर एखाद्या पक्षाच्या जो काही आमदार असतील खासदार असतील त्यांच्यावर जर खरोखर पक्षाने किंवा पक्षांच्या पदाधिकाऱ्यांकडून जर अन्याय होत असेल तर त्याने पक्षांतर करून राजीनामा द्यावा, सरळ लोकांमध्ये जावं आणि पुन्हा लोकांमधून निवडून यावं. एका पक्षाचा आधार घ्यायचा आणि दुसऱ्या पक्षात उडी मारायची हे कुठेतरी सर्वसामान्य जनतेला पटलेलं नाही आहे सध्या. त्यामुळे पक्षांतर बंदी संदर्भात कायदा खरोखरच कडक व्हायला पाहिजे असं माझंही सुद्धा स्वतःचं मत आहे. नक्कीच नक्कीच. नाही, मी आता चर्चा आपली जवळपास बरीचशी होत आलेली आहे. कसार साहेबांनी म्हटलं त्याप्रमाणे चंद्रचूड साहेबांनी कायद्याच्या आधारेच बऱ्याचशा गोष्टी या प्रोसिजर केल्या. मी कायद्याचा एक विद्यार्थी म्हणून तुम्हाला सांगतो, त्याच्यात ज्या पद्धतीने आपण प्रोसीड करतो एकंदरीत तुम्हाला कागदपत्र त्यांनी दोन्ही बाजूने तसं सांगितलेलं आहे. त्यामुळे सुप्रीम कोर्टाच्या आदेशावर आपण भाष्य करणं हे सध्या मला सुद्धा तेवढं हे वाटत नाही. परंतु त्याचबरोबर चंद्रचूड साहेबांनी निवडणूक आयोगाच्या विषयात सुद्धा काही सुप्रीम कोर्टाचे जज किंवा हे सुद्धा आणलंय ना. त्यामुळे भारतीय न्यायव्यवस्था, भारतीय संविधान व्यवस्था ही सर्वोच्च आहे आणि ते त्या लोकांनी अप्रिशिएट केलेलं आहे. पक्षांतर बंदीचा कायदा आणि मॅडम कशा पद्धतीने त्याच्यावर झाला सांगतात पाहिजे, आहे. पक्षांतर बंदीचा कायदा मी मगाशी पण म्हटले कशा पद्धतीने करावा, कशा पद्धतीने झाला पाहिजे. ह्या बाबतीत शेवटी भारताच्या लोकसभा आणि राज्यसभेच्या चर्चेनंच हा विधेयक घेऊनच होणार. बरोबर. मग त्यासाठीचे येत्या काही घटनांमध्ये शेवटी कसं आहे, ह्याविषयी सर्व राजकीय पक्ष एकत्रित येऊन चर्चा करून या बाबतीत निर्णय घेतील. त्या बाबतीत जो निर्णय घेतील तो सर्वांना बंधनकारक होईल. पण आताच्या दृष्टीने जर आपण विचार केला असता, आता जे संविधानाप्रमाणे चालू, शेवटी सुप्रीम कोर्ट किंवा आपली संविधान हे सर्वोच्च आहे आणि त्याचा पद्धतीने सर्वांना चालणं हे बंधनकारक आहे, हे माझं मत आहे. बरोबर. एकूणच या सगळ्या महाराष्ट्रातल्या राजकारणाच्या पार्श्वभूमीवरती खूप चांगली चर्चा आज झाली की नक्की काय कार्यकर्त्यांचं काय, सामान्य मतदारांचं काय, याच्यावरती संजू शिरोडकर, कासा साहेब आणि दळवी साहेब यांनी खरंच एक वेगळ्या चांगल्या लेवलवरती एक चर्चा केलेली आहे. उद्या 5 जुलै आहे, राष्ट्रवादीची फार महत्त्वाची अशी बैठक होणार आहे. आवाहन केलं गेलेलं आहे की ज्यांना परत यायचं आहे त्यांनी 5 तारखेपर्यंत परत या, त्यांना आमचे पक्षाचे दरवाजे उघडे असतील. आणि एकीकडे प्रदेशाध्यक्ष बदलणं, दुसरे प्रदेशाध्यक्ष बरखास्त करणं, अशी मोठ्या घडामोडी ह्या सगळ्या राजकारणामध्ये घडतायत. आणि या सगळ्याचा केंद्रबिंदू सध्याला भाजप आणि राष्ट्रवादी या 2 पक्षांकडे आहे. त्यांच्या कशा पद्धतीने त्यांच्या रणनीती किंवा ते कशा पद्धतीच्या चाली खेळतायत याच्याकडेही सर्वसामान्य जनतेचं लक्ष आहे. परंतु या सगळ्या धबडग्यामध्ये कुठेतरी सर्वसामान्य मतदारांच्या विचारांची, सर्वसामान्य मतदारांच्या भावनांची, त्यांनी एखाद्या पक्षाला दिलेल्या त्यांच्या मताचा अनादर होतोय का याची मात्र कुणकुण ह्या सगळ्या जनतेमध्ये आहे. 2024 लांब नाहीये, फारच लवकर या सगळ्या घडामोडी घडलेल्या आहेत. आणि आपला जर सिंधुदुर्ग जिल्हा जर म्हटला तर सर्वच दृष्ट्या या सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे अख्ख्या राज्याचं लक्ष लागून राहिलेलं आहे की नक्की सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये या आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती कसं काय वातावरण असेल. आणि त्या पार्श्वभूमीवरती ह्या ज्या काही राजकीय घडामोडी राज्यस्तरावरती होत आहेत त्या सगळ्या एकूण जर गृहीत धरल्या तर निश्चितच आगामी ज्या निवडणुका असतील त्यावेळेसचं जे वातावरण असेल ते एक वेगळंच असेल, यात मात्र निश्चितच शंका नाही. आजच्या ह्या ईडी की घडी, ईडी हा एक परवलीचा शब्द झालेला आहे सध्या, असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. या पार्श्वभूमीवरती जे काही पक्षांतर होतंय किंवा ज्या काही प्रोसेस सुरू आहेत त्याच्यावरती सुद्धा लोकांचं लक्ष आहे, लोकांमध्ये त्या संदर्भात सुद्धा चर्चा आहे. या एकूणच सगळ्या पार्श्वभूमीवरती नेहमीच आपण याच्या पुढचे देखील अपडेट घेत राहणार आहोत. आज या चर्चेसाठी आमच्याबरोबर संजू शिरोडकर साहेब आले, कासार साहेब आले आणि दळवी साहेब आले. तुमचे खूप खूप आभार मानते. यापुढेही आपण ही चर्चा अशीच काही मुद्द्यांवरती आपण भविष्यामध्ये घेत राहू. तोपर्यंत इथेच थांबूया. आपण बघत आहात कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्ह आणि ही चर्चा होती ईडी की घडी. धन्यवाद. तुम्ही आम्हाला बोलवल्याबद्दल धन्यवाद. खूप खूप आणि एक आपल्या माध्यमातून सर्वसामान्यांचे जे काही विषय आहेत
ते आम्हाला मांडता इथं आले. मांडता आलेत आणि एक आम्हाला इथे संधी उपलब्ध करून दिला त्याबद्दल आम्ही खूप खूप आभार आहे. संवाद कोकण याच्या आम्ही खरोखरच खूप खूप आभारी आहोत आणि ऋणी आहोत. थँक्यू धन्यवाद. धन्यवाद हो, हो.